आणि त्यांची प्रचंड व्यवस्था या योजनेच्या अंतर्गत जो पुण्यश्लोक अहिल्या देवीनी प्रभू वैद्यनाथाच्या या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार 350-400 वर्षापूर्वी केला, तो जो केलेला जीर्णोद्धार आहे त्याला पूर्वरत त्याच पद्धतीनं करणं आणि तेही काळ्या पाषाणामध्ये करणं हे या एकूण आराखड्याचं सगळ्यात पहिलं काम आहे. प्रामुख्यानं मंदिर आणि परिसरामध्ये फार मोठी मोठी अशी शक्तिस्थळं आहेत, ती सुद्धा यामध्ये विकसित होणार आहेत. मग हरिहर तीर्थ असेल, प्रत्यक्ष वैद्यनाथ मंदिर असेल, त्याचा गाभारा असेल आणि पूर्वेकडला प्रवेशद्वार आणि त्याच्या पायऱ्यापासून पूर्ण कळसापर्यंत आणि उत्तरेकडला सुद्धा प्रवेशद्वार त्याचं सुद्धा पायऱ्यापासून ते कळसापर्यंत हे संपूर्ण काम. त्याचबरोबरीला या वैद्यनाथ मंदिरामध्ये काही वक्रेश्वर मंदिर आहे, काही वेगवेगळी छोटी छोटी ज्या प्रत्येक 12 ज्योतिर्लिंगाला भीमाशंकर आहे, त्र्यंबकेश्वर आहे, घृष्णेश्वर आहे, औंढा नागनाथ आहे, छोटी छोटी मंदिरं आहेत, ह्याचं सुद्धा फार मोठं अध्यावत असं त्या ठिकाणी त्याचकालीन आपण या ठिकाणी बनवला. 16 एकरमध्ये मेरू पर्वत जे आमच्याकडं फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रथा या ठिकाणी आहे की त्या मेरू पर्वताला प्रदक्षिणा घातल्याशिवाय वैद्यनाथाचं दर्शन पूर्ण होत नाही असं एक शिवपुराणामध्ये महात्मा आहे. त्या 16 एकर मेरू पर्वताचं सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगलं आम्ही डेव्हलपमेंट हाती घेतलेली आहे याच कामातून. आणि मला असं वाटतं की या राज्यातला सर्वात मोठा अखंडित एका दगडातला त्रिशूळसुद्धा आम्ही त्या मेरू पर्वतावरती या ठिकाणी बसवणार आहोत. असा एक अभूतपूर्व आणि त्याच इतिहासात कालीन त्या पुरातनकालीन आणि त्याच पद्धतीचं अतिशय वैभवशाली मंदिराचं आम्ही जीर्णोद्धार या पद्धतीने येणाऱ्या काळात या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या निधीमधून करणार आहोत. एकंदरीत राज्य सरकार संबंध या एकीकडे जास्त पाऊस पडल्यामुळे जे नुकसान झालंय त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. त्याचे सुद्धा जास्त पाऊस पडल्यामुळं 25% अग्रिम मध्ये जी काही मंडळ येणार आहेत त्या मंडळाला 25% पीक विम्याचा अग्रिम मिळणार आहे. त्याचबरोबर NDRF आणि SDRF मधून जे काही त्या ठिकाणी नियम आणि निधी मिळायचा आहे तोही नव्यानं आपण काही नियमात बदल केलेले तेही निधी या ठिकाणी मिळणार आहे. जिथं 21 दिवसाचा सततचा खंड पावसाचा आहे तिथं सुद्धा जी अधिसूचित मंडळ आहे त्या अधिसूचित मंडळांना सुद्धा पीक विमा या ठिकाणी अग्रिम देण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सर्व पीक विमा कंपन्यांच्या प्रमुखांशी बैठक मागच्या आठवड्यात घेतली. आणि मला खात्री आहे की आमच्या या सगळ्या प्रयत्नातून या पीक विम्याच्या आणि इतर अनुदानाच्या रकमा ह्या दिवाळीच्या आत शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांसोबत संपर्कात आहोत की जिथं अवर्षण आहे, जिथं अवर्षण असताना चाऱ्याचा येणाऱ्या काळात प्रश्न निर्माण होणार आहे. आज या ठिकाणी नेमका किती दिवसाचा चारा उपलब्ध आहे आणि येणाऱ्या जर समजा एखाद्या ठिकाणी 6 महिन्याचा चारा उपलब्ध असेल तर या 6 महिन्यामध्ये नवीन चारा उपलब्ध करण्यासाठी कालच मी या ठिकाणी बीडमध्ये 1.25 लाख शेतकऱ्यांना मोफत आपण चाऱ्याचं बी देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. ते संबंध जिल्ह्यामध्ये जिथं अवर्षण आहे अशा जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी देणार आहोत जिथं चाऱ्याचा फार मोठा प्रश्न येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे. त्याचबरोबर ज्या लघु मध्यम आणि छोटी तलाव आहे त्या तलावामध्ये पाणी हे पातळीपेक्षा खाली गेलेलं आहे, त्या पातळीत वाढ झालेली नाही, असे सर्व जे तळे आहेत तलाव आहेत ते पिण्याच्या पाण्यासाठी राखीव ठेवलेले आहेत. सर्वच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जशा जशा पद्धतीनं टँकरची बोर अधिग्रहणाची अशी मागणी होईल त्या त्या ठिकाणी तहसीलदारला पूर्णपणानं अधिकार त्यांच्याकडं त्या टँकरला अधिग्रहणाला मंजुरी करण्याचे सुद्धा आदेश सरकारनं दिलेले आहेत. त्यामुळं अशा संकटाच्या काळात सरकार काहीच करत नाही हे म्हणणं चुकीचं आहे. तर सरकार 2 पावलं पुढे जाऊन या ठिकाणी या सर्व परिस्थितीला समरूप झालं आहे आणि समरूप होऊन या ठिकाणी
या सर्व अडचणीमध्ये सरकार स्वतः लक्ष देऊन काळजीपूर्वक शेतकऱ्याच्या आणि या संकटाच्या काळामध्ये मायमी मागाव। टोल या विषयावर राज ठाकरेंनी अल्टिमेटम दिलं, अनेक ठिकाणी आज टोलची तोडफोड सुरू केलेली आहे, मनसेने परत कायदे हातात घेतलेले आहे, हा विषय राज्य सरकारचं प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही काय पाहता? एक लक्षात घेतला पाहिजे की शेवटी रस्ते चांगले पाहिजेत आणि टोल लावणं हे संयुक्त आहे, पण ज्या ठिकाणी टोल आहेत आणि रस्ते चांगले नाहीत त्या ठिकाणी स्वाभाविकच सामान्य लोकांच्या सुद्धा भावना दुखवल्या जातात। त्यामुळे जिथं रस्ते चांगले आहेत आणि टोल केलेले आहेत आणि रस्ते चांगले करत असताना मधल्या एकूणच काळामध्ये त्या रस्त्याची किंमत जर थोडीशी वाढली असेल तर टोलच्या आकारणीमध्ये सुद्धा या ठिकाणी वाढ होणं स्वाभाविक आहे। त्याचा रोष कायदा हातात घेऊन या ठिकाणी करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये अनेक मार्ग आहेत, त्या मार्गातून या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये किंवा त्या सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आपल्याला आंदोलन करता येतं, पण कायदा हातात घेणं मुळातच कुणीही कायदा हातात घेऊ नये या मताचं हे सरकार आहे। आपण लोकशाही पद्धतीनं आंदोलन केलं तर त्या बाबतीत नक्कीच सरकार सकारात्मक विचार केल्याशिवाय राहणार नाही। सर्वोच्च न्यायालयामध्ये